पाटील आणि समस्त मान्यवर खूप बरं वाटतं की एका वडाच्या सावलीमध्ये आजचा कार्यक्रम संपन्न होता। मी शाळेचं अभिनंदन करतो की अशा पद्धतीचा उपक्रम आपल्याकडे भारतामध्ये गुरुकुल पद्धतीमध्ये होता आणि त्यानंतर ज्यांना 1913 मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला त्या रवींद्रनाथ ठाकूरांनी जे टागोर ज्याला आपण म्हणतो तर त्यांनी तो उपक्रम राबवला। खरं म्हणजे मुलांना गेल्या कित्येक वर्षापासून मी सांगतोय की चार भिंतीमध्ये शिकवण्याऐवजी जर त्यांना आपण अशा झाडाच्या सान्निध्यात शिकवलं तर निश्चितपणे त्यांचं जीवन सुंदर होईल। आणि म्हणून संत तुकाराम महाराज जेव्हा देहूच्या डोंगरावर जायचे आणि तिथल्या निसर्गामध्ये बसायचे तर त्यावेळेला त्यांना वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षी ही आळविते सुस्वरी अशा सारख्या कविता सुचायच्या। आजही या छोट्या छोट्या मुलांना जर आपण असे वेगवेगळे प्रयोग करून दाखवले तर माझ्या मते त्यांना खूप जीवनामध्ये समृद्ध होण्याचा त्यांना जीवन उन्नत करण्याची संधी लागेल।